wireless emergency alert system. No action is needed. बापरे, हे असे मध्येच ना मोबाईलमध्ये काहीही अलर्ट असे वाजतात अचानक आणि इतकं घाबरायला होतं ना. हा इमर्जन्सी टेस्ट अलार्म अमेरिकेत फेमा आणि FCC यांच्यातर्फे 3 वर्षातून एकदा तरी तुमच्या फोनवर, टीव्हीवर, रेडिओवर, तुम्ही जिथे कुठे मोबाईलवर असाल, अगदी गाडीत सुद्धा एका पर्टिक्युलर वेळेवर हा वाजवला जातो. आणि हा इंग्लिश आणि स्पॅनिश अशा भाषेतून अमेरिकेत डिस्प्ले होतो. आणि जास्त करून जेव्हा विंटर चालू होतो तेव्हा बर्फाची वादळं वगैरे येतात, तेव्हा हे असे अलार्म मी जास्त करून इथे ऐकलेले आहेत. आणि आज बऱ्याच दिवसांनी हा टेस्टचा अलार्म जेव्हा ऐकला तेव्हा खरंच थोडीशी भीती वाटते. अचानक आपल्या फोनमध्ये आपण काहीतरी करत असतो आणि अचानक तो अलार्म वाजायला लागतो आणि खूप मोठ्याने वाजायला लागतो. तर अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी माधुरी इन अमेरिका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.